नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। जर शेतकरी मित्रांनो तुमचं स्टार्टर पण अशा प्रकारे जर जोरजोरात जर आवाज देत असेल तर त्याच्यावरती उपाय काय करायचा तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। आणि उपाय खूप सोपा आहे मित्रांनो, तर तो उपाय सर्वांनी करावा। तर चला करूया व्हिडिओला सुरुवात। सगळ्यात अगोदर शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आपले फ्यूज आहेत ते फ्यूज काढून घ्यायचे आहेत। कोणतेही काम करताना अगोदर फ्यूज काढून ठेवायचे, मगच काम करायचं। तर चला फ्यूज काढून घेऊया आपण। तर शेतकरी मित्रांनो काय करायचं आपल्याला, जर आपलं स्टार्टर आवाज येत असेल तर आपल्याला काय करायचं, हे जो झुला आहे बघू शकता, हा झुला आपल्याला काय करायचं, इथून नटाच्या साहाय्याने ओपन करून घ्यायचा आहे। बघू शकता आता खूप सोपं काम आहे। बघू शकता हे नटाच्या साहाय्याने नट ओपन करायचा आहे आणि हे झुला असा आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे। तर बघू शकता ह्या ज्या पट्ट्यावरती जे कार्बन आलेलं आहे आणि हे कार्बन आपल्याला पूर्णपणे साफ करून घ्यायचं आहे। जे आपला घास पेपर असतो मित्रांनो, हे बघू शकता घास पेपर, तर घास पेपरच्या मदतीने हे पूर्ण जे पट्ट्या आहेत त्या पूर्ण पट्ट्या क्लीन करून घ्यायच्या आहेत। ह्या ज्या आपल्या आतमधल्या पट्ट्या आहेत याच्यामध्ये बोटाच्या मदतीने आपल्या पेपर आतमध्ये घालून याला पण आपल्याला व्यवस्थितपणे साफ करून घ्यायचं आहे। आणि इकडे खाली बघू शकता ही जी आतली खालची साईड आहे, ही खालची साईड पण आपल्या पेपरच्या मदतीने एकदम व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे। आणि ही खालचा झुला बघू शकता, झुल्यावरती कार्बन आलेला आहे, हे कार्बन पण आपल्याला साफ करून घ्यायचं आहे। तर चला मी एकदा तुम्हाला साफ करून दाखवतो आणि आवाज बंद होते का नाही लगेच दाखवणार आहे। तर शेतकरी मित्रांनो दुसरं मेन कारण म्हणजे ह्या पट्ट्या ज्या आहेत आपल्या पट्ट्या एका संपूर्ण पट्ट्या एका लाईनमध्ये आहेत का नाही हे पण चेक करणं खूप गरजेचं आहे। आणि ह्या टच होतात का नाही स्टार्टरला व्यवस्थित हे पण चेक करणं गरजेचं आहे। जर याच्यामधली जर एखादी पट्टी व्यवस्थित टच होत नसेल तरी पण आपलं स्टार्टर आवाज देऊ शकतं। तर आपल्या पट्ट्या एकदम लाईनिंगमध्ये आहेत, तर आता आपण याला काय करू, घासून घेऊ व्यवस्थित। शेतकरी मित्रांनो एकदम आपल्या क्लीन अशा पट्ट्या निघलेल्या आहेत आणि झुला पण खालून बघू शकता एकदम चकचक निघलेला आहे। तर आता आपण घासणार आहोत स्टार्टरच्या पट्ट्या। शेतकरी मित्रांनो आता एकदम आपलं ओके झालेलं आहे, तर आता आपण बसून देणार आहे। चला शेतकरी मित्रांनो आता आपण लावूया झुल्याला। हे पहा बघू शकता झुला लावलेला आहे आणि आपण इथं आता टाईट करून घेणार आहोत। तर असा झुला एकदा चेक करून पाहता आपल्याला असा व्यवस्थित कुठं पट्टी वगैरे सर्व टच होते आहे का। आता शेतकरी मित्रांनो आता आपण स्टार्टर चालू करून पाहू, तर बघू शकता तर पहा स्टार्टरचा पूर्णपणे आपल्या आवाज एकदम बंद झालेला आहे, बघू शकता लाईव्ह। तर मी तुम्हाला परत एकदा बंद चालू करून दाखवतो। तर पहा पूर्णपणे स्टार्टरचा आवाज बंद झालेला आहे। तर अशा प्रकारे तुम्ही पण तुमच्या घरच्या घरी करू शकता मित्रांनो। खरंच तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा। चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद।